गुड नाईट समेस्तांक. ओ सॉरी, व्हिडिओ सुरू झालो ने. नमस्कार सर्वांक. जेवण जाऊन पुरा मोटकी आणि हांडी लेवून खाली करणं शूटिंग करूया म्हणताना पाऊस आयलो. गडगडो आणि पाऊस बरं एक कॉम्बिनेशन. अंगा पडया वॉटर प्लस पाईप इज इक्वल टू पाईप फॉल्स. बाहेर जोर पाऊस आणि गडगडो पण भितर फुल्ल शूटिंग. आम्ही बिंदास जाऊन सीन्स शूट करनारल्या ते रांच्या कोडांत पूरा शूटिंग आर बिझी. पूण आका एक गट्ट नीद. आका बॉम्ब पडल्या रे कळसोना. चक आम्ही वो बॉम्ब नाही सांगुल्लो, आम्ही तो बॉम्ब सांगुल्लो. लीनाबाईनं आज दुकरा मास मुडल्यांत मास्टर मोडकी उस्तूंक सुरू. एक पोटी जेवलो, आता सेकंड राऊंड. ते पळवून आमची फ्लॉसीबाई म्हणाली पावसाने गडगडो चढ जाऊन येलो पण शूटिंग रावंक ना. आता तुम्ही आमचे डॅन्स पळया. शे काय दिसाना याचो लाईट घालिया. डान्स करता करताना जनरेटर असो डिझेल खाली झालो. अल्रे वय अल्रे वात पेटी रे. वो भूता बरी चलते या. अंगा दोग जण जेवण चार बिझी. आमचे अंगा पावसा विषयान चर्चे. नाही किती करेक्ट एक आमकां जून टू लांब तावन शिकयलां. जून टू सप्टेंबर आमी तेंत पावलो सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर बळे थिंग्स थिंग्स गेट चेंज. स्टार्ट झाला पाऊस. कोण ऑन केला पुरा जण काळोखांत काले घाले करनात. आता डिझेल भरलो आणि जनरेटर ऑन केलो. पाऊस राहून आम्ही शूटिंग स्टार्ट केले वरान 12:45 AM. आता अजय घाले काही जोशा मिस आयतो. प्रशांत मारलो तुझे कालेंगो अव चेडो रे. अंगा मॅटलाइट सिरकायलो. अंगा ओडल उरल्यो सीन्स शूटिंग करचे वरा 1:40 AM. प्रदीप आणि तू काय ना बेस्टे असते पिशांबरी मेल्लो 90 गल्यांगी. थंड बसारे ताई. शूटिंग करणं जाताना वरा 5:02 आणि पॅकिंग आणि पुरा करणं जाताना 5:03 वरा झाली. अंगा गोडो पळया ये दुसऱ्यांदा झाले. सो आजीचे आजीक पुरो पल्याचे पल्या पळया. तुम्ही पळयल्याक देव बरे करू. सी यू इन द नेक्स्ट व्लॉग. बाय.